नमस्कार, sCreation मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत। तर तुम्हाला थोडं माझ्या मागे इकडे असा अंधार दिसत असेल, तर आम्ही आलेलो आहोत स्वामीनारायण मंदिरामध्ये आणि मी दुसऱ्यांदा आली म्हणजे लग्नाच्या अगोदर येऊन गेलेली आहे। उत्कर्ष मात्र पहिल्यांदाच आलेले आहे। अनु पण पहिल्यांदा आली आहे, हो ना अनु? तू पण पहिल्यांदा आली ना मंदिरात या? यस। तर काय ग? काय आला? काय बेटा? बाप्पा करायचा। यस, बाप्पा करायचा। तर आता मी तुम्हाला सगळं मंदिर वगैरे दाखवणार आहे आणि ऍक्च्युली ना रात्रीच मंदिर खूप छान दिसतं, कारण लाइटिंग वगैरे खूप छान असते। परिसर पण खूप मोठा आहे। बऱ्याच जणांनी पाहिलं पण असेल, आलेलात पण असाल, पण ज्यांनी बघितलं नाही तर त्यांनी नक्की पहा व्हिडिओ शेवटपर्यंत। मी सगळं तुम्हाला दाखवते, तर चला। इकडे आपण पार्क केलेली आहे आपली गाडी। हे बघा, इथे सगळं पार्किंग एरिया आहे आणि आता आपण चाललोय। ते बघा, ते समोर दिसतंय ना, तिथे मंदिर आहे। ओके, तर लेट्स गो। तर आपण आतमध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही आजूबाजूचा परिसर बघू शकता। खूप सुंदर, मस्त, छान, भरपूर असे लाईट्स लावलेले आहेत आणि त्यानंतर इथला जो परिसर आहे तर तो खूप सुंदर आणि स्वच्छ आहे। मुळात म्हणजे अजिबात कुठे तुम्हाला कचरा वगैरे दिसणार नाही। बघा, आता रात्रीचे म्हणजे संध्याकाळचे 7:45-8चा टायमिंग आहे, परंतु तरीही मंदिर थोडंसं गजबजलेलंच आहे आणि खूप गर्दी असते इथे। आणि आतमध्ये मंदिर खूप छान आहे, पण आतमध्ये व्हिडिओ आय थिंक अलाउड नसेल असं मला वाटतंय। आता गेल्यानंतर कळेलच। तर तुम्ही बघू शकता, खूप छान आणि प्रसन्न वाटतंय। मंदिराच्या परिसरात भरपूर मोठी जागा आहे की जिथे आपण मस्त छान बसू शकतो आणि अगदी मंदिराच्या समोर इथे मोठे असे पावलं आहेत, तुम्ही इथे बघू शकता। आणि अशा सुंदर वातावरणात आल्यानंतर मनही खूप छान आणि प्रसन्न होतं। तर चला, आता आम्ही आतमध्ये दर्शन घेऊन येणार आहोत, तर चला। तर इथं आल्यानंतर कळालं की व्हिडिओ आतमध्ये अलाउड नाही आहे, मोबाईल जप्त करतात। तर मी तुमच्यासाठी छोट्या अशा क्लिप्स काढलेल्या आहेत, तुम्ही मंदिर बघू शकता। आता 8 वाजेनंतर हे मंदिर बंद होतं, देवांची आरती वगैरे होते। तर आम्ही आतमध्ये जाऊन आरती वगैरे केलेली आहे आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता लाईट्स ऑफ झालेले आहेत, आता मंदिर बंद झालेलं आहे। तरीही मी तुम्हाला थोडं दाखवते, हे बघा। इकडे लहान मुलांना खेळण्यासाठी आहे, पण आता ते पण बंद झालेलं आहे। तर आज आहे सीमाताईंची अॅनिव्हर्सरी। हाय सीमाताई। हॅपी अॅनिव्हर्सरी। तर सीमाताईंची अॅनिव्हर्सरी आणि आम्ही सगळ्याजणी मिळून इथे स्वयंपाक करणार आहोत। हे बघा, ऋतुजाताई काय मेनू आहे आजचा? काय? पुलाव, आणि ओके। आणि हे बघा, इथे आहे आकांक्षा। हाय ना आकांक्षा। आणि पूनमताई। हाय पूनमताई। पूनमताई आणि आकांक्षा आता चाललेले आहेत बाजारमध्ये, सॉरी मार्केटमध्ये, आणि काही भाज्या लागणार आहेत, तर त्या भाज्या घेण्यासाठी। तर चला, आता आम्ही करतो काम। तर आता इथे आम्ही मस्त छान चहा घेत बाकीची जी काही तयारी आहे तर ती करतो आहे। तर तुम्हाला मगाशीच ऋतुजाताईने सांगितलं तसं की आजचा मेनू असणार आहे मिक्स व्हेज भाज्या, म्हणजे मिक्स व्हेज असणार आहे। त्यानंतर छान मस्त फुलके असणार आहेत आणि बुंदी रायता पण करणार आहोत आणि त्यानंतर कस्टर्ड करणार आहोत, परंतु ब्रेड कस्टर्ड करणार आहोत, ज्याला आपण शाही तुकडा पण म्हणतो, तर ते पण असणार आहे। आणि त्यानंतर छान असा मसाले भात की जो मस्त छान आपल्याला हॉटेलमध्ये मिळतो, अगदी तशाच पद्धतीचा आम्ही मेनू करण्याचा विचार केलेला आहे।
आणि तर इथे आता आम्ही तिघी मिळून छान छान तयारी करतोय. मध्ये मध्ये तुम्ही बघू शकता तनूचं चाललेलं आहे. तर आता इथे मी जे आहे तर त्या मिक्स व्हेजसाठी सगळ्या ज्या भाज्या किंवा पनीर वगैरे जे काही आहे तर ते कट करून ठेवते बारीक करून. त्यानंतर इकडे सीमाताई ज्या आहेत तर त्या लसूण वगैरे जे काही बारीक सारीक कामं आहेत म्हणजे लसूण वगैरे सोलून ठेवत आहेत. आणि त्यानंतर ऋतुजाताई बुंदी रायताची तयारी करत आहेत. तर अशा पद्धतीने आमची सगळी कामं जी आहेत तर ती मस्त छान चालू आहेत. तर आता मी पटापट सगळं करायला घेते. अशा निमित्ताने काय होतं ना की सीमाताईंचा वाढदिवस हे फक्त एक निमित्त आहे. अदरवाईज तर आम्हाला मस्त छान गप्पा करायला पण वेळ मिळतो आणि सोबतच म्हणजे कुकिंग करताना गप्पा करणं म्हणजे हा वेळ खूप छान आणि मस्त होतं. कामं पण होतात पटापट आणि गप्पा पण होतात. तर चला आता आम्ही पटकन सगळी तयारी करतो आणि मग बोलते मी तुमच्यासोबत. आणि इकडे सुरू आहे कस्टर्डची तयारी. म्हणजे कस्टर्ड पावडर घेतली आहे वाटीमध्ये आणि त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकून आता आपण त्याची छान कस्टर्ड जे आहे तर त्याची ग्रेव्ही जी आपण काय म्हणूया ते बनवतो आहे. त्यानंतर इकडे तुम्ही बघू शकता मस्त छान मिक्स व्हेजसाठी पनीर वगैरे जे आहे तर ते भाज्या तळून घेत आहेत सीमाताई. आणि त्यानंतर इकडे ऋतुजाताई आणि आकांक्षा मिळून मस्त छान मिक्स व्हेजची भाजी करतो आहोत. जेवढ्या असेल तेवढ्या सगळ्या भाज्या आम्ही मस्त छान याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. आणि मध्ये जे आहे तर ती आहे ग्रेव्ही. आणि इकडे भाजी रेडी आहे. त्यानंतर आता आम्ही आता छान मस्त मसाले भाताची तयारी करणार आहे. मस्त हा छान व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप थँक्यू. तुम्हाला मंदिर कसं वाटलं तेही मला कळवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल थँक्यू. नमस्कार.